नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आजचा हा म्हणजे गणपतीचा आमचा हा 5वा दिवस आहे. ॲक्च्युली 4थ्या दिवशी मला जास्त काही शूट नाही करता आलं, कारण बराचसा म्हणजे कालचा पण दिवस अख्खा माझा दौऱ्यातच गेला. सो मला काहीच शूट नाही करता आलं. तर आज आपला 5वा दिवस आहे. हा शेवटचा दिवस आजचा गणपतीचा, कारण या दिवशी आता आमच्या घरी गौरी गणपती साजरा केला जातो. म्हणजे आज आमच्याकडे देवी आहे. तर नक्कीच देवी कशी आणली जाते हे तुमच्यासोबत मी नक्की सादर करेन. तर नंतर मग तिचं पूजन होईल, संध्याकाळी तिचं विसर्जन होईल आणि त्यासोबत गणपतीचंही विसर्जन त्याच वेळेला केलं जाईल. आणि खूप महत्त्वाचा हा दिवस आहे, कारण देवी येते घरी आमच्या. रात्रीची जागरणं करून पण लोक लवकर उठतात. सकाळी 6, 6:30 पाणी आणायला जावा, घरातली कामं करा आणि आम्ही जागरण करून तशी 7:30, 8ला आम्ही उठतो. पण गावातली लोक जी आहेत ती खूप लवकर उठतात, कारण वातावरण पण छान आहे, प्रसन्न एकदम वातावरण आहे. ॲक्च्युली पाऊस तर नाही लागला या गणपतीमध्ये. जास्त करून पावसाचं प्रमाण कमी होतं याला. पण आज 5व्या दिवशी जरा वातावरण जरा खूपच निव्वळ आहे. म्हणजे ऊन बिन असं काहीच लागत नाही. तर ऑलमोस्ट या टायमिंगपर्यंत खूप ऊन असं असतं. तर आज ऊन पण नाही आहे आणि खूप छान वातावरण आहे आणि खूप बरं वाटते. आता 5व्या दिवसाचं आज सगळं काम करून उद्याचा एक दिवस गावी राहायचं आहे. मग परतीचा प्रवास मुंबईला जायचा आणि वैताग येणार आहे. परत मुंबईला गेल्यावरती परत तीच कामं, तेच डेली रुटीन. तर पण खरंच खूप छान दिवस गेले आहे. खूप बरं वाटलं. नमस्कार मित्रांनो, ॲक्च्युली उशीर झाला मला. सगळेजण पुढे गेलेले देवीला आणायला आणि मला उशीर झाला, कारण माझी आंघोळ आज लेट झाली, कारण लेट उठलेलो कालचं रात्रीचं जागरण. सो जास्त वेळ नको दौडूया आपण. तुम्हाला मी दाखवतो की या पुढचं जे कशी देवी आणली जाते किंवा काय आहे ते तुम्हाला दाखवतो मी. सगळी माणसं तिथे ऑलरेडी पोचलेली आहेत आणि मलाच एकट्याला उशीर झाला आहे. तर या तुम्हाला मी दाखवतो प्रोसेस पुढची. नमस्कार मित्रांनो, अशा रीतीने आमच्या गावी म्हणजे आमच्या घरी प्रत्येकाच्या देवीचं आगमन केलं जातं. आम्ही देवीचं आगमन होतं, देवीची मनोभावे पूजा केली जाते आणि ह्याच दिवशी म्हणजे 5व्या दिवशीच आम्ही देवीचं विसर्जनही करतो गणपतीसोबत. पण गणपतीचं विसर्जन आमच्या गावी होतं ते नदीवरती केलं जातं
आणि देवीचं विसर्जन ह्या व्हाळीवरती होतं. मित्रांनो, आता त्यांचे जी रीत आहे ती पूर्ण झालेली आहे, त्यांची पद्धत. आता ते सगळेजण आपापल्या घरी देवी घेऊन चालले आहेत, तर ते तुम्हाला दाखवतो मी कसे कसे नेतात ते. आणि सगळे म्हणजे माझेच काकी आहेत, सगळे आम्ही आमचे आवडतली माणसं आहोत. आता तुम्हाला दाखवतो मी ॲक्च्युली ते कसे देवी नेतात घरापर्यंत. सो मी माझ्या घरची जी देवी आहे आमची, तर ती तुम्हाला मी शूट करून प्रॉपर दाखवतो, की मग तुम्हाला समजून येईल की बाकीच्या बायकाही कशा आपापल्या घरी त्यांच्या देवी घेऊन येतात. ओके, तर चला माझ्यासोबत तुम्ही जा. अशा प्रकारे देवी विराजमान झालेली आहे आमच्या घरात. आणि आता त्याची पूजा अर्चा केली जाईल आणि त्यानंतर मग प्रसाद घेतला जाईल, नैवेद्य दाखवलं जाईल. तर होप की तुम्ही व्हिडिओ म्हणजे एन्जॉय करत असाल आणि घर बसल्या तुम्हाला सगळं दर्शन मी करून घेतो आहे. सो नक्कीच तुम्ही एन्जॉय करा आमचे व्हिडिओज. नमस्कार मित्रांनो, नक्कीच तुम्ही माझे कोकणातले व्लॉग जे आहेत ते तुम्ही नक्कीच गोळवून घेतले असतील. तुम्हाला हे छान वाटले असतील बघायला, गावची आपापली आठवण आली असेल, तुम्हाला बरं वाटलं असेल की मुंबईत बसून किंवा अन्य ठिकाणी ज्या ठिकाणी तुम्ही येतं गावी नसाल पण बघून नक्कीच हे तुम्हाला समाधान वाटलं असेल की अरे मी माझ्या गावी गेल्यानंतर तुम्हाला वाटलं असेल. सो नक्कीच जर तुम्हाला माझे हे व्हिडिओज आवडले असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओजना शेअर करा. आणि काही चुकलं असेल किंवा काही तुम्हाला आवडलं असेल माझ्या व्हिडिओजमधलं तर तुम्ही नक्कीच त्याला ह्या कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा आणि नक्कीच कळवा. जर तुम्हाला अजून काही माझ्यामध्ये इम्प्रूव्हमेंट्स हवे असतील काही तर
तुम्ही त्याप्रमाणे कळवा मला. आणि व्हिडिओजना लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला, जेणेकरून तुम्हाला अजून छान छान व्हिडिओज तुम्हाला यापुढे पाहायला मिळतील. सो आतापर्यंत